हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आपण बनवणार आहोत डाळ मेथी. तर या रेसिपीला आपण तयारी करूया. आपण पॅन गरम करायला ठेवलाय. त्याच्यामध्ये आपण एक 5-6 चमचे तेल घालूया. पॅन आपला गरम झालाय. त्याच्यामध्ये आपण मोहरी घालूया, 1 छोटा चमचा. मोहरी तडतडली आपली. आता आपण जिरे घालूया. त्यानंतर आपण लसूण घालूया. 7-8 पाकळ्या घेतल्यात कापून. तो लसूण घातला आपण. त्याच्यानंतर कढीपत्ता घालूया. हिंग घालूया, छोटा अर्धा चमचा. त्यानंतर कांदा घालूया. हे आपण छान फ्राय करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालूया. 1 छोटा चमचा हळद. आता आपण तिखट घालूया. 1-1.5 चमचा लाल तिखट घालूया. त्याच्यानंतर गोडा मसाला घालूया, 1 चमचा. त्यानंतर यात टोमॅटो घालूया. छान फ्राय करून घेऊया मसाले. त्याच्यानंतर ही मेथी घालूया. 3-4 कप आहे मेथी. धुवून स्वच्छ केली आहे, कापून घेतली आहे. मेथी घालूया. मिक्स करून घेऊया. यात आपण आता मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालूया आपण. मिक्स करून आपण याच्यावर झाकण ठेवूया. भाजी थोडी शिजवून घेऊया. एक 10 मिनिटं झाकण ठेवूया. आता आपली 10 मिनिटं झाली आहेत. आपण झाकण काढूया. भाजी शिजली आपली. आता छान शिजली. त्याच्यामध्ये आपण एक 2-4 आमसुलं घालूया, थोडा आंबट फ्लेवर येण्यासाठी. तुम्ही चिंच पण घालू शकता. आणि ही जी डाळ आहे, ही 1 वाटी तूर डाळ आणि अर्धा वाटी मसूर डाळ अशी मी कुकरला शिजवून घेतलीये आणि हटवून घेतलीये. ती आता ह्याच्यामध्ये घालते. आणि ह्याला आता उकळी येऊ देऊया आपण. छान उकळी येईपर्यंत वाट बघूया. छान मिक्स झाली आहे डाळ आणि मेथी. याला छान उकळी येऊ देऊया. आपली डाळ आता शिजत आलेली आहे, छान उकळली. तर ह्याच्यामध्ये आपण अजून एक तडका घालणार आहोत. तो गॅस बंद करून ठेवूया आपण. आता आपला पॅन गरम झालाय. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घेऊया आपण.
त्यात थोडीशी मोहरी घालूया. थोडे जिरे घालूया. चिमूटभर हिंग घालूया. 1 चमचा लाल तिखट घालूया. तर गॅस बंद करूया आपण. ही जी फोडणी आहे, आता ही फोडणी आपण ह्याच्यावर घालून देऊया. यामुळे डाळीला अजून टेस्ट येईल, छान सुंदर लागेल डाळ अजून आपली. बघा आता तडका कसा छान दिसतोय वर. तो मिक्स करून घेऊया आणि आपण सर्व करायला घेऊया. अशी आपली डाळ मेथी तयार झालेली आहे. बघा किती छान गरम गरम मस्त लागेल आता. आणि फोडणीमुळे अजून जास्त टेस्ट वाढेल त्याची. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.